जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या यूट्यूब चॅनलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो गणपती बाप्पा स्पेशल होणार आहे। मित्रांनो, तुम्ही जो स्क्रीनवरती गणपती बाप्पांचा व्हिडिओ पाहत आहात तशा प्रकारचा व्हिडिओ कशा पद्धतीने एडिट करायचा ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। तो व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। त्याच्या ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता। व्हिडिओमध्ये आपण जे पण काही मटेरियल यूज केलेले आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तेथून तुम्ही ते पण डाउनलोड करून घेऊ शकता। मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते झिप स्वरूपात मिळणार आहे। झिप फाईल ओपन करण्यासाठी तुम्हाला पासवर्डची गरज लागणार आहे, तर तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठेही मिळेल, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा। मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलेले नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करून घ्या आणि तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही तिथून मला मेसेजद्वारे विचारू शकता। मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील। चला तर मग सुरू करूया। मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल। त्यामध्ये तुम्हाला त्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून 1:1 हा रेशो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा। त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला सेटिंगचं ऑप्शन भेटेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून एडिटिंगवरती जायचं आणि पहिलं जे ते पूर्णपणे असं 0 करून टाकायचे। त्यानंतर तुम्हाला इथे खाली फिल स्क्रीन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचे फोटो या ठिकाणी एक करून ॲड करून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने तुम्हाला एक करून मी जेवढे पण फोटो दिले तुम्हाला ते स्क्रीनवर तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत आणि जे तुम्हाला लेअरवरती तिथं क्लिक करून असं झूम करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या आणि तुम्हाला जे सर्व फोटो तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत। हा फोटो तुम्ही पाहू शकता की हा व्यवस्थित नाही आहे, त्यासाठी तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं, कैच्या शेजारचा जो चौकोन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि तो फोटो असा व्यवस्थितरित्या ते ॲडजस्ट करून लावून घ्यायचा आणि इक्वलच्या बटनावर क्लिक करायचे, ओके करायचे। अशा पद्धतीने तुम्हाला सर्व फोटो आहेत ते असे व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून लावून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपले जे सर्व फोटो या ठिकाणी लावून झाले। त्यानंतर व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी एक्सपोर्टवर क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। मित्रांनो, तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा काइनमास्टरच्या होम स्क्रीनवरती यायचं। त्याच्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, 1:1 हा रेशो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ तो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं। त्याच्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला त्याला डुप्लिकेट करायचे कमीत कमी 20 सेकंदापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला तो जो व्हिडिओ आहे तुम्हाला तुमचा 20 सेकंदापर्यंत डुप्लिकेट करून घ्यायचा आहे। तर माझा तो व्हिडिओ 30 सेकंदापर्यंत डुप्लिकेट करून झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला पुन्हा तो व्हिडिओ अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, तुमचा दुसरा पण व्हिडिओ एक्सपोर्ट करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा काइनमास्टरच्या होम स्क्रीनवरती यायचं। त्यानंतर तुम्हाला परत प्लस आयकॉनवरती क्लिक करून 1:1 हा रेशो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला ते बॅकग्राऊंडवरती जायचं आहे आणि ब्लॅक बॅकग्राऊंड हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला त्याची जी साईज आहे ती तुम्हाला 8.300 ही त्या ठिकाणी त्याला साईज द्यायची आहे। अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता 8.300 अशी साईज द्यायची आहे आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्टिंग पॉईंट लिहून लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथून मी जो आतुरता आगमनाचा हा जो टेक्स्ट दिलेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे आणि तो जो टेक्स्ट तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंडवरती पूर्ण असा ॲप्लाय करून घ्यायचा आहे आणि तो असं थोडा झूम करून मध्यभागी व्यवस्थित असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला क्रोमॅटिक ब्लीच हा इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल, तो तुम्हाला या ब्लॅक बॅकग्राऊंडवर तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचं। हे पाहू शकता क्रोमॅटिक ब्लीच। जर तुम्हाला इथे नाही भेटलं तर सगळ्यात शेवटी जाऊन तुम्हाला ते गेट मोडचं ऑप्शन भेटेल, गेट मोडच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तो इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने इफेक्ट लावून घ्यायचा आहे, ओके करायचं आहे आणि इफेक्ट तुम्हाला बॅकग्राऊंडवरती पूर्णपणे लावून घ्यायचं। त्यानंतर तुम्हाला सेटिंगवरती जायचं आहे आणि जी स्ट्रेंथ आहे ती पहिली सेटिंग आहे त्याची ती तुम्हाला पूर्ण अशी एक या ठिकाणी 1 करायची आहे। त्याच्यानंतर जी क्वालिटी आहे ती अशी तुम्हाला 13 करायची आहे अशा पद्धतीने आणि जी खालची ड्युरेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी 0 करायचे आहे आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर व्हिडिओच्या शेवटचा पॉईंट लिहून तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचे, बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचे आणि व्हाईट बॅकग्राऊंड तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि तो जो बॅकग्राऊंड तुम्हाला असं 20 सेकंदापर्यंत घेऊन जायचा आहे आणि 20 ते 22 सेकंदापर्यंत ओके करायचं। त्यानंतर त्या बॅकग्राऊंडच्या स्टार्टिंग पॉईंट लिहायचं व्हाईट बॅकग्राऊंडच्या। त्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आणि मी जो तुम्हाला बॉर्डर इमेज दिलेली ती तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायची अशा पद्धतीने आणि तीसुद्धा व्हाईट बॅकग्राऊंडवरती पूर्णपणे अप्लाय करून घ्यायची आहे आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला ती बॅकग्राऊंड व्यवस्थित ॲडजस्ट करण्यासाठी इथं हे जो चौकोन आहे ह्या चौकोनावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करून तो जो ती जी बॉर्डर इमेज ती तुम्हाला अशा पद्धतीने व्यवस्थित अशी ॲडजस्ट करून या ठिकाणी लावायची आहे
त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला जे 3 डॉट आहेत त्यावरती क्लिक करून डुप्लिकेट करायची आहे आणि ती या ठिकाणी अशी या साईडला घ्यायची आहे. परत डाव्या डुप्लिकेट करायची पुन्हा अशी या ठिकाणी अशी खाली, त्यानंतर पुन्हा डुप्लिकेट आणि या ठिकाणी अशी लावून घ्यायची. त्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी डुप्लिकेट करायची आहे आणि त्याचे फक्त रोटेशनवरती क्लिक करून तुम्हाला आता एक बॅकग्राऊंड यातला रोटेट करा. त्यानंतर वरच्यावर क्लिक करून डुप्लिकेट करायचं आहे आणि तो सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चारच्या चारी पण जे बॅकग्राऊंड आहेत ते अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचे आहेत व्यवस्थितरित्या. मी फास्टमध्ये करत आहे त्यामुळे काही चूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या त्याला असं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे गणपती बाप्पांची जे आपण एक्सपोर्ट केलेली व्हिडिओ होती या ठिकाणी लावायची आहे. त्यासाठी तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती एक्सपोर्टमध्ये द्यायचे आणि ती जी व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी अशा रीतीने घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ती जी व्हिडिओ आहे या ठिकाणी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्या शेवटी जाऊन ब्लेंडिंगचं ऑप्शन ते जाऊन तुम्हाला स्क्रीन करायचे आणि ओके करायचे. त्याच्यानंतर तीच व्हिडिओ तुम्हाला डुप्लिकेट करायची आणि ती याच्या पुढचा जो बॅकग्राऊंड आहे आपला पुढचे जे बॉर्डर आहे त्यावरती टाकायची. त्यानंतर पुन्हा डुप्लिकेट करून खालच्या याच्यावरती असे तुम्हाला चारही पण जे बॉर्डर आहे त्यामध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने टाकायचे आहे आणि ओके करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला जे इथं मोऱ्या टेक्स्ट राहत होते मध्ये ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. लेअरवर जायचं, मीडियावर जायचं, मी तुम्हाला दिलेलं आहे तिथून तुम्ही त्याचं या ठिकाणी लावून घ्यायचं आहे असं व्यवस्थित ॲडजस्ट करून आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या व्हिडिओवरती एक इफेक्ट ॲड करायचा आहे. इफेक्टसुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. तो इफेक्ट या ठिकाणी ॲड करून असं मधल्या चौकोनवरती क्लिक करून मोठ्या चौकोनवरती क्लिक करायचं, ओके करायचे. परत इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला खाली ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल, तिथून तुम्हाला स्क्रीन करायचे आणि ओके करायचे. त्याच्यानंतर तुमचा जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी ॲड होईल. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओला सॉन्ग ॲड करण्यासाठी ऑडिओवरती जायचं आहे आणि तुमचं जे सॉन्ग आहे ते तुम्हाला तुमच्या अल्बम्समधून या ठिकाणी घ्यायचं आहे. मी जे या ठिकाणी माझं जे सॉन्ग आहे ते मी या ठिकाणी ॲड करून घेत आहे. अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी व्यवस्थितरित्या असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर या व्हिडिओला एखादी बॉर्डर इमेज लावून घ्यायची असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही बॉर्डर इमेज लावून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे कोणता लोगो असेल तर तो तुम्ही या ठिकाणी लावून घेऊ शकता. माझ्याकडे माझा यूट्यूबचा लोगो आहे तो मी या ठिकाणी लावून घेत आहे. हा जो माझा यूट्यूबचा लोगो आहे मी या ठिकाणी असं व्यवस्थित असा या व्हिडिओवरती लावून घेत आहे आणि खाली लावून त्याचं जे ऑपॅसिटी आहे ती थोडी कमी करत आहे. त्याची ऑपॅसिटी मी 39% ठेवणार आहे. आणि आपला जो व्हिडिओ आहे एक्सपोर्टिंगसाठी एकदम तयार आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला फक्त या एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तुमचा जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट होऊन जाईल.